मिलिंद कुलकर्णी सर, मिलिंद कुलकर्णी सर गेल्या 20 ते 25 वर्षापासनं निवेदन, मुलाखतकार अशा वेगवेगळ्या रूपातनं आपल्याला कायमच भेटलेले आहेत. महाराष्ट्रातल्या अशी कुठलीही सेलिब्रिटी नाही आहे की ज्याच्यासोबत ज्यांच्या कार्यक्रमाचं निवेदन मिलिंद कुलकर्णी सरांनी केलं आहे, ते आज निवेदनामागील विविध पैलू आपल्यासमोर उलगडणार आहेत. सगळ्यात मोठी त्यांना आजपर्यंत मिळालेली दाद म्हणजे मंगेश पाडगावकर सरांनी त्यांना असं म्हटलं होतं की मला तुमच्या निवेदनाचा हेवा वाटतो, कारण की माझी कविता तुमच्या निवेदनाच्या प्रेमात पडली आहे. आदरणीय मिलिंद कुलकर्णी सरांचं स्वागत करण्यासाठी मी गजानन दौड यांना विनंती करतो की ते मिलिंद कुलकर्णी सरांचं स्वागत करतील. आणि या पुढील कार्यशाळेला सरांनी सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो. चौथी शाल मिळाली बाबा. आणि त्याच्या लक्षात आलं, त्यांनी परत घेतली बहुतेक, पण नाही तो पॅकिंगला नेतोय मला कल्पना आहे. कार्यशाळा, वर्कशॉप असे शब्द वापरल्यावर थोडंसं दडपण येतं आपल्याला. आणि माझा अजिबातच पिंड फार गंभीर वगैरे बोलण्याचा नाही आहे, तर आपण गप्पा मारू, कारण उगाच काहीतरी शिकवायचं वगैरे असा काही अभिनिवेश नाही. छान आपल्याला स्टेज डेअरिंग हा विषय आपण घेऊ. निवेदन, सूत्रसंचालन, निरूपण, मुलाखत या वक्तृत्वामधल्या काही स्पेशलाइज स्किल्स आहेत, कौशल्य आहेत. आणि असं एखाद्या कार्यशाळेमध्ये पटकन माणसाला घडता येत नाही. निवेदन सूत्रसंचालनाच्या कार्यशाळेमध्ये किंवा ही कला पुढे सुपूर्द करताना, एखाद्याला टिप्स देताना, एक खूप मोठा ड्रॉबॅक असा आहे की जसं नाट्यकलेला अनेक वर्षांची परंपरा आहे, संगीताला अनेक वर्षांची परंपरा आहे, तशी निवेदन सूत्रसंचालनाला व्यावसायिक म्हणता येईल तशी कुठली परंपरा फार वर्षांची नाही आहे. मग उगाचच असं पौराणिक काही संदर्भ जोडला तर आद्य निवेदक म्हणून नारद मुनींचा उल्लेख करता येईल की ते सगळीकडे जाऊन बोलायचे, तिन्ही लोकांमध्ये जाऊन भांडणं लावायचं, त्यांना एक ऑफिशियल परमिट होतं. पण तसं नाही, निवेदनाला व्यावसायिक स्वरूप दिलं किंवा याचा व्यवसाय करता येतो हे दाखवून दिलं ते आद्य निवेदक सुधीर गाडगीळ सरांनी. की त्यांच्यामुळे माझ्यासारख्या अनेकांना वाटलं की हो, आपण याचा व्यवसाय करू शकतो, याच्यावर भावनिक आणि आर्थिक जगू शकतो. तर या निवेदन सूत्रसंचालन करत असताना वेगवेगळ्या गोष्टी आहेत. निवेदन या शब्दाचा शब्दशः कोशामधला अर्थ आहे की निवेदन करणे म्हणजे कथन करणे, वाहणे, अर्पण करणे, सांगणारा. तर मला तुमच्यापैकी ऑलरेडी कोणकोण स्टेजवरती बोलणारी मंडळी आहेत त्यांनी प्लीज हात वर करा. 1 2 3 4 ओहो 5 6 7 8 9 10 खूप आहेत. वा वा, क्या बात आहे. तुम्ही या ना त्या रूपाने स्टेजवरती बोलत असता, तुमच्यातले कॉम्पिअर्स कोण आहेत, निवेदक सूत्रसंचालक कोण कोण आहेत? अप्रतिम, खूप छान. निवेदनाचे वेगवेगळे प्रकार आहेत, आपण इंटरॅक्टिव्ह करू. एक कॉर्डलेस तुम्ही खालीच द्या तिकडे, म्हणजे जसं बोलता येईल तसं बोलत जाऊ आपण. एक एक मुद्दा घेऊन आपण इंटरॅक्टिव्ह करू. छान. हां, ज्याला हवा असेल त्याला आपण कॉर्डलेस देऊ. निवेदनाचे, ओके ठीक आहे, त्या स्पीकरच्या समोरनं माईक खाली करून पुढे घेऊन जा, म्हणजे अशी शिट्टी वाजणार नाही. करेक्ट, मस्त. निवेदनाचे वेगवेगळे प्रकार आहेत, तर ऑलरेडी जे निवेदन करतायत ह्याच्याकडे माईक दे, मित्राकडे आमच्या. वेगवेगळ्या गाण्याचे कार्यक्रम असतात, तर कुठले आहेत, तू कुठलं निवेदन करतोस? सर, थोडं स्टेज परफॉर्मन्स म्हणजे ऑर्केस्ट्रा एक दोन केले आहेत, आणि आता सध्या मी न्यूज चॅनलला ॲज अँकर म्हणून करतो, न्यूजही देतो, आणि तिथं सुद्धा आम्ही एक शो केला होता, टीव्ही शो. बर, तर सुरुवातच आहे सध्या तरी. हरकत नाही. निवेदनाचे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे एक प्रकार असतो की तुम्ही स्टेजवर निवेदक मांडी घालून बसू शकतो,
बैठा कार्यक्रम, उदाहरण द्यायचं कलाकारांचं झालं तर मग त्याच्यामध्ये भावगीतांचा कार्यक्रम आहे, चित्रपट गीतांचा प्रोग्राम आहे, विशिष्ट संकल्पनांवरती आधारित कार्यक्रम आहे. जसं ग. दि. माडगुळकर आणि बाबूजींच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे आपल्याला माहिती, पु. ल. देशपांडेंचं पण जन्मशताब्दी वर्ष आहे, तर अशा विशिष्ट संकल्पनांवर आधारित कार्यक्रम असेल. ग. दि. माडगुळकर एक संस्मरण, सुधीर फडके एक संस्मरण, पु. ल. देशपांडे एक संस्मरण, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं निवेदन हे शक्यतो बसून निवेदक करत असतो. त्याचे दोन कारण असेत की या कार्यक्रमाला एक बैठक आवश्यक असते, त्याला एंट्री एक्झिट ही शक्यतो नसते किंवा नसावी, कारण कार्यक्रम थोडा ठहरावाला असतो, त्यामुळे ऐकणाऱ्याच्या मनातसुद्धा त्या कार्यक्रमाबद्दलची एक उत्सुकता, एक बैठक निर्माण व्हावी असा त्यामागचा हेतू असतो. म्हणून शक्यतो अशा प्रकारचे प्रोग्राम बसून असतात, बसून निवेदन करायचे काही कार्यक्रम असतात. काही कार्यक्रम असतात ते समजा शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम आहेत, नाट्यसंगीताचे कार्यक्रम आहेत, अभंगाचे कार्यक्रम आहेत, काही इन्स्ट्रुमेंटल प्रोग्राम असतील, असे वेगवेगळ्या कॅटेगरीजचे प्रोग्राम आहेत. आणि याच्यासाठी काय काय पूर्वतयारी करावी लागते हे मी आता वर्ण बोलू का, मला असं फार अवघडल्यासारखं होतं आहे, लेक्चर द्यायलाचा फील येतो आहे आणि तो माझा अजिबातच पिंड नाही. हॅलो हॅलो, थोडा आवाज वाढवा. हॅलो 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 हॅलो, ठीक आहे. तर या अशा प्रकारचं निवेदन करण्यासाठी काय काय तयारी करावी लागते, तर त्याचे ढोबळमानाने असं आपण कुठलाही करिक्युलम सांगू शकत नाही किंवा विशिष्ट पुस्तकं वाचायला पाहिजेत. याचं कारण असं की निवेदकांसाठी हा एक प्रॉब्लेमसुद्धा आहे आणि म्हणाल तर खूप मोठी संधी आहे, कारण राहू दे, खूप मोठी संधी आहे. त्याचं कारण असं की आपल्याला अवांतर खूप वाचन सतत ठेवायला लागतं. म्हणजे आता मला निवेदक व्हायचं आहे म्हणून मी वाचन करतोय, तर वेगळ्या कन्सेप्टसाठी ते वाचन आपण करत असतो की अचानक आपल्याला एखादा प्रोग्राम आला, एक 15 दिवसाची डेट आहे आणि तो कार्यक्रम समजा गुलजार आणि आर डी या कॉम्बिनेशनचा आहे पंचमदांचा, तर त्यावेळेला आपण जरा जास्त इनपुट घ्यायचा प्रयत्न करतो त्या दोघांच्या मैत्रीबद्दल, त्यांच्या म्युझिकल केमिस्ट्रीबद्दल, ते एकमेकांना कसं जाणून घ्यायचं याचे काही संदर्भ असतील, किस्से असतील, तर ते वेगवेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून मिळवायचा प्रयत्न करतो. पण निवेदकांनी वृत्तपत्रापासून ते वेगवेगळ्या ललित लेखन तर खूप वाचायला पाहिजे, ज्याच्यामध्ये अनेक लोकांची नावं सांगता येतील, अर्थातच व. पु. काळे, पु. ल. देशपांडे, प्रवीण दवणे सर, मग वेगवेगळ्या गोष्टींसाठी पण वेगवेगळी पुस्तकं तुम्ही वाचू शकता. जसं अंबरीश मिश्र आहेत, की गाण्याच्या प्रोग्रामवर काम करणाऱ्या माणसाला अंबरीश मिश्रांचं पुस्तक हे वाचलंच पाहिजे. शुभ्रकाई जीव घेणे आहे, सुंदर ती दुसरी दुनिया आहे आणि बाकी व्यक्तींवरती पण त्यांनी खूप लिहिलेलं आहे. अवांतर वाचन आपल्याला खूप करायला पाहिजे. दुसरी गोष्ट की जबान साफ पाहिजे आपल्याला. आता साऊंडचेक घेताना पण करायची एक मुख्य तयारी अशी की निवेदकांनी शक्यतो आपल्या प्रोग्रामच्या वेळेच्या खूपच आधी पोचायला पाहिजे. म्हणजे गाण्याचा प्रोग्राम असेल आणि डिक्लेअर वेळ जर 9:30 असेल थिएटरची, तर बऱ्याच वेळेला प्रेक्षक पण ठरवतात. पुण्याला पण असंच होतं, 9:30 प्रोग्राम कधी 9:30 सुरू होत नाही, 9:45 वाजतात. आपण थोडंसं वेळेवर गेलो तर आपण खूप कम्फर्टेबल राहतो तिथे, की समजा काही प्रॉब्लेम झाला असेल, अगदी एखादं पुस्तक विसरलं असेल तरी आपल्याला तेवढा अवधी मिळतो जाऊन परत आणायला किंवा घरच्यांना फोन करण्यासाठी. मनमुराद आपल्याला साऊंड चेक घेता येतो. आत्ता जशी अडचण निर्माण झाली की मला पोडियम हवं होतं पण संयोजकांची व्यस्तता इतकी आहे, वेगवेगळ्या व्यासपीठांवरती कार्यक्रम चालू आहेत, त्यामुळे पोडियम इथे आणायचं राहिलं. त्यांनी ते धावपळ करून बिचाऱ्यांनी आणलं. स्टँड माईक हवा होता तो मी त्यांना आयत्या वेळी सांगितला, पण आमचा साऊंड दादा पण खूप दमत असल्यामुळे तो चहा प्यायला गेला होता. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण कोणावरच रागवायचं नसतं. निवेदकांनी हे कायम लक्षात ठेवायचं की त्यांनी कायमच मनात 10 आकडे मोजायची तयारी ठेवायची. आणि हे पॅशन म्हणून आपण काम करतोय, मैफलीमध्ये रंग भरायचं काम करतोय, तर चिडून काहीच उपयोग होत नाही. आपण इरिटेट होतो, आपण चिडल्यावर समोरचा चिडतो, त्यामुळे आपण हसतमुखानी तो प्रसंग साजरा करायचा. आणि मॅच जिंकायला निवडलेल्या टीमचे आपण खूप मोठे मेंबर आहोत हे मनाशी बाळगूनच खेळायचं. आपण काय माहिती वेळी जरी काही बदल झाले तरी ते हसतमुखानी स्वीकारायचे, कारण काय असतं, प्रेक्षकांना आपण सांगू शकत नाही की अरे नाही ना, त्यांनी मला कुठं गाणं कळवलं आयत्या वेळेला, त्यांनी गाणं बदललं. आता अशा लोकांच्या बरोबर मी काम केलेलं आहे, मी नावं घेऊन सांगतो, म्हणजे त्यांचा अपमान नाही करत, या लोकांच्या बरोबर घडत जातो आपण. जसं संगीतकार गायक श्रीधर फडके साहेब,
की जे कधीच गाण्याची लिस्ट काढत नाहीत. फक्त पहिली तीनच गाणी त्यांची ठरलेली असतात. ओंकार स्वरूपाने सुरुवात करतात, त्याला जोडून जय शारदे वागेश्वरी गातात आणि मग पुढं काय घडेल, आपल्या नशिबात काय लिहिलं असेल ते आपल्याला माहीत नसतं. आणि त्यांची एक अट असते निवेदकाला की निवेदकांनी गाणं थेट अनाऊन्स करायचं नाही. म्हणजे श्रीधर फडके साहेबांच्या कार्यक्रमात कधीही निवेदकांनी असं बोललेलं त्यांना चालत नाही की यानंतर ऐकू शांता शेळकेंनी लिहिलेलं, बाबूजींनी संगीतबद्ध केलेलं गाणं तोच चंद्रमा नभात, नाही त्यांना चालत. त्यांना ती सिक्रसी ठेवायला लागते. मग त्यांना मग त्यांचं म्हणणं असं असतं की तोच चंद्रमा नभात ते गाणं सादर करणार आहे, ते त्यांच्या वडिलांनी संगीतबद्ध करून गायलेलं आहे. ते कोणी लिहिलं आहे? तर शांता शेळकेंनी लिहिलं आहे. शांता शेळके कोण होत्या? तर आपण शांताबाईंच्या बद्दल बोलायचं, बाबूजींच्या बद्दल बोलायचं, त्या गाण्या ते पहिलं गाणं आहे बाबूजी आणि शांताबाईंनी एकत्र केलेलं हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि मग त्यांच्याविषयी बोलून आपण तिथपर्यंत आणून सोडायचं की बाबूजी आणि शांताबाईंनी एकत्र केलेलं पहिलं काम एक फार सुंदर भावगीत आहे, ते आपण ऐकू श्रीधर फडकेंकरनं. तर अशा गायकांबरोबर सुद्धा आपण घडत जातो. गीतरामायणाचं काम करताना सुद्धा एकतर सगळीचे सगळी गाणी कुठल्या मैफलीत सादर होऊ शकत नाहीत, पण समजा एक 22 गाणी त्यांनी घेतली असतील तर कित्येक वेळा ते असं करतात की हां तुम्ही बोला काहीतरी मी पुढचं गाणं ठरवतो. आता गीतरामायणामध्ये प्रॉब्लेम हा आहे की गदी माडगुळकरांनी स्वतः त्याचं निवेदन लिहून ठेवलेलं, रामकथा, खूपच मोठा माणूस होता तो, फ्लॅशबॅक पद्धतीने त्यांनी रामकथा लिहिलेली आहे. आणि जेव्हा अशी कोलांटिवडी मारली जाते त्यावेळेला आपण फारच तयार पाहिजे. म्हणजे मी गमतीने म्हणतो किंवा ती गोष्ट खूप सिरियसली की त्यावेळेला असंबद्धतेतनं सुसंबद्धता साधता आली पाहिजे आपल्याला, कुठेही कार्यक्रमाचा बॅलन्स न घालवता. अशा वेगवेगळ्या आठवणी किंवा किस्से आहेत, पण अशी आपण तयारी करावी. आणि माझा कटाक्ष हा राहील की तुम्ही जे प्रश्न विचाराल त्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे माझ्या करिअरमधला घडलेला किस्सा नक्कीच नसेल, कारण असं टेलरमेड काही कोणाला देता येत नाही, पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही, ही गोष्ट खरी. तुम्हाला तुमचं अपडेट व्हावं लागतं, काही लोकांना तुम्हाला फॉलो करावं लागतं आणि तुम्ही दुसऱ्यांचं ऐकूनच खूप शिकत असता. म्हणजे अगदी लहानपणापासून ऐकण्याची जर तुम्हाला आवड असेल, आणि खूप दिग्गज वक्ते या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत आणि त्या सगळ्यांना ऐकायचं भाग्य मला लाभलेलं आहे. जसं अभंगांवरती बोलण्याची गोडी मला पंडित भीमसेन जोशींचे शिष्य उपेंद्र भट साहेबांमुळे लागली अगदी सुरुवातीच्या काळामध्ये. आणि ज्यावेळेला त्यांचा कार्यक्रम करायचा योग आला, तो कार्यक्रम होता आळेगाव आहे, आळे फाटाच्या पुढे आळेगाव, तिथे ज्ञानेश्वरांच्या माऊलींच्या रेड्याची समाधी आहे. तर सगळे बाकीचे कलाकार मला चिडवत होते की वेद महिषामुखी बोलविले, आज रेड्याच्या समाधीवर कार्यक्रम आहे, एक रेडाच बोलायला आला आहे म्हणून अशा पद्धतीने. तर त्या अभंगाचं निरूपण करताना तुम्हाला प्राचार्य राम शेवाळकरांच्या कॅसेटचा उपयोग होईल, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत त्याचा उपयोग होईल. अभंगाचं निरूपण करताना तुम्हाला शब्दांचा अर्थ तुम्ही उलगडून सांगितला तर ऐकणाऱ्याला फार आनंद वाटतो. अन्यथा ती भाषा सोपी सोपी म्हणून जी ज्ञानेश्वरांनी लिहिली आहे ते कुठल्या शाळेत गेले नाहीत पण अनेक जण PhD करून पोट भरतात त्याच्यावरती. तर मग त्या अभंगाचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर काही पुस्तकं आहेत, जसं अमृताचा घनू म्हणून पुस्तक आहे राम शेवाळकर सरांनी लिहिलेलं निरूपण त्याचं, आणि पंडितजींनी ज्ञानेश्वरांच्या विराण्या संगीतबद्ध केलेल्या आहेत, त्याचा शब्दशः अर्थ त्याच्यामध्ये लिहिला आहे पण खूप अप्रतिम पद्धतीने. आणि त्या माणसाचा व्यासंग किती आहे, परवा मिलिंद आणि मी कार्यक्रमाची तयारी करायला बसलो होतो तेव्हाच आमचा विषय झाला की शंकराचार्य जेव्हा बोलले की ध्वनी हे आकाशाचं एक स्वरूप आहे, ओंकार हा मूळ शब्द आहे, नाद आहे, त्याच्याबद्दल त्यांनी असं लिहिलं होतं की अर्थाच्या सात गाळण्यांमधनं पसार होत आपल्या हाताशी लागलेला नाद म्हणजे ओंकार नाद आहे. आणि निरूपणाच्या वेळेला ही काळजी आपण खूप घ्यायची की आपल्याला स्वतःला त्याचा अर्थ कळला पाहिजे. अन्यथा काय होतं की समजा रुदनाथजींसारख्या मोठ्या माणसाबरोबर निवेदन करायची वेळ आली तर ते खूप व्यासंगी आहेत आणि त्यांना लोककलांचा कार्यक्रम बहुतेक गणेश भाऊंचा सुरू झालेला आहे. त्या ढोलकीला एकदा जोरदार टाळ्यांनी आपण दाद देऊत ना, कारण रामदास फुटाणे जसं म्हणतात की मराठी माणूस दोन ठिकाणी न चुकता जातो, दिवसा वारीला न रात्री बारीला, तसं आहे ते. त्यामुळे महाराष्ट्राने फार समतोल मनाने हा प्रवास केलेला आहे, पंढरपूरच्या टाळांपासून नारायणगावच्या चाळांपर्यंत, म्हणजे विठू माऊलीपासून विठाबाईंपर्यंतचा हा प्रवास आहे. तर या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं निवेदन करायची संधी आपल्याला असते, त्याच्यासाठी अवांतर वाचन
करायला पाहिजे. त्याचे पुस्तकाची यादी पण मी तुम्हाला नक्कीच देईन. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सूत्रसंचालनाचा. त्याच्यामध्ये राजकीय कार्यक्रम आहेत, वेगवेगळ्या लोकांचे वाढदिवस आहेत, म्हणजे षष्ठ्यब्दपूर्ती, अमृत महोत्सव किंवा एखाद्याची 50, कोणाच्या तरी लग्नाचा वाढदिवस, त्याच्या निमित्ताने कार्यक्रम. तर राजकीय सूत्रसंचालन करताना घ्यायची काळजी ही आहे की मुळात कार्यक्रम ठरवायला आलेल्या माणसाशी बोलून हे फिक्स करायचं की मी तिथं कोणाचं ऐकायचं आहे स्टेजवरती. कारण तिथं 10 लोक तुम्हाला सूचना देत असतात की ते दाते आले ना, हाराचं घ्या ना, आणि प्रत्येकालाच आपली स्वामीनिष्ठा तिथं सिद्ध करायची असते. म्हणजे जर पवारसाहेब इथं येणार असतील तर अनेक कार्यकर्त्यांना हे सांगायचं असतं की साहेब मी आलो तुमच्या बरोबर, हां, हे फक्त त्यांना दाखवायचं असतं. तर त्यावेळेला तो प्रोटोकॉल समजून घ्यायला पाहिजे. प्रोटोकॉलचं खूप महत्त्व आहे राजकीय दृष्ट्या किंवा प्रशासकीय कार्यक्रमामध्ये सुद्धा. कारण त्यांच्या त्या चढत्या उतरत्या भांजणीमध्ये जर प्रोटोकॉल चुकला तर तो एक वेगळ्या प्रकारचा अपमान समजला जातो, आणि ती चूक सूत्रसंचालकाकडनं कधी होऊ नये. म्हणून आपण ते समजून घ्यायला पाहिजे, ती यादी व्यवस्थित घ्यायला पाहिजे, आणि त्याच्यामध्ये बदल हे घडतच असतात. त्यामुळे मी कायम म्हणतो की निवेदक किंवा सूत्रसंचालकाचा कागद हा कोरा राहिला, स्वच्छ लिहिलेला, तर त्याच्यात काही मजा नाही. काहीतरी खाडाखोड झाल्याशिवाय त्याला पण पूर्णत्व प्राप्त होत नाही. तर त्यावेळेला आणि कार्यक्रमाच्या वेळेला घ्यायची काळजी अशी की शक्यतो तुम्ही कार्यक्रमाच्या आधी ज्या माणसाचा कार्यक्रम आहे त्याच्याबरोबर कमीत कमी एक तरी तुमचं सिटिंग, एक तरी घरच्या अभ्यासाची बैठक व्हायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही पण आश्वस्त होता, तोही कम्फर्टेबल होतो, आपल्याला गाण्याची यादी कळते. खूप एक्सेप्शनल गोष्टी आहेत, जसं श्रीधर फडक्यांचं मी सांगितलं की रुदनाथजींचं सांगितलं की ते लिस्टच काढत नाहीत, पण अदरवाईज बाकी पण खूप लोक आहेत की जे लिस्ट काढतात, व्यवस्थित तुम्हाला देतात. तुम्हालाही त्याचं डिटेलिंग घ्यायला खूप वेळ मिळतो. एखाद्या गाण्याबद्दल बोलताना किती अँगलनी त्या गाण्याला स्पर्श करता येईल याचाही विचार आपण करावा. म्हणजे आपण एखाद्या कार्यक्रमात कवीबद्दल बोलावं, काय असतं, गाणाऱ्यांनी तीच गाणी गायली तरी लोकांना फरक पडत नाही, पण आपण एखादा संदर्भ रिपीट केला तर ह्याला तो बघितलं ना सगळीकडे तसंच बोलतो, ही कॉमेंट सहज पास होऊन जाते. कारण का, गाण्याला लोक कुठंतरी स्वतःचा भूतकाळ एक नॉस्टॅल्जिया रिलेट करत असतात. म्हणजे किशोरकुमारचं गाणं एखादा गायक गात असेल तर ते गायकाला ऐकत नसतात, ते कुठंतरी मागं गेलेले असतात आराधनाच्या काळात, झुमरूच्या काळामध्ये. त्यामुळे तो फार धोका नसतो की त्यांनी खूपच बेसूर गायल्याशिवाय त्याच्यावर काही प्रॉब्लेम येत नाही. पण आपण जर तोच किस्सा आणखीन एका कार्यक्रमात सांगितला, दुसरी एक नोंद आपल्याकडे ठेवायला पाहिजे की एखाद्या गावात आपण कार्यक्रमाला गेलो आहे आणि त्याच कलाकाराच्या बरोबर जर पुन्हा जातो आहे तर ही नोंद अतिशय आवश्यक आहे. पूर्वी कागद मी ठेवत होतो, बायको माझी माहेरची कोकणस्थ आहे त्यामुळे तिने खूप सवय लावून मला स्पायरल बाइंडिंगच्या वह्या बनवायला लावल्या. तर ती इथं नाही आहे तरी मी चांगलं बोलतो आहे, म्हणजे मी खरंच बोलतो आहे मनापासून. तर ती नोंद आपल्याकडे जर असेल तर आपल्याला थोडं सोपं होतं की समजा औरंगाबादला आपण आता हे 3 दिवस आलो होतो आणि परत 4 महिन्यांनी यायची वेळ झाली, आणि एखादा गाण्याचा प्रोग्राम असेल किंवा मुलाखत असेल तर आपल्याला काहीतरी निदान एक 40% तरी संदर्भ वेगळे देता आले पाहिजेत असा प्रयत्न आपण करावा. मी गाण्याला निवेदकांनी स्पर्श करण्याबद्दल बोलत होतो की कवीच्या अँगलनी तुम्ही बोलू शकता, संगीतकाराच्या अँगलनी बोलू शकता, ते गाणं कोणी गायलं आहे त्या गायक गायिकांच्या महानतेबद्दल बोलू शकता, त्या चित्रपटाविषयी बोलू शकता, त्याच्या दिग्दर्शकाविषयी बोलू शकता. आणि इतक्या लोकांनी लिहून ठेवलेलं साहित्य आहे, आपल्यावर खरोखर उपकार केलेले आहेत की ते फक्त आपल्याला चांगल्या पद्धतीने शोधायचं आहे, संदर्भ घ्यायचे आहेत आणि ते न चुकता आपल्या पद्धतीने पुटअप करायचं आहे, पुढे सांगायचं आहे. त्यामुळे त्या वेगवेगळे संदर्भ असतील, काही अशा दंतकथा असतात किंवा किस्से असतात ऐकू, ते सांगण्याच्या फंदात शक्यतो आपण पडू नये. जर त्या काळामध्ये आपण नसेल वावरलेलो, नाही उगाच गदी मारगुळकर बसले होते आणि तंबाखूचा बार भरला आणि बाबूजी आले, काय चाललंय गदिमा, असं नाही चालत. तर मुळात आपण गदिमा, बाबूजी, भाई वगैरे असं म्हणायच्या लायकीचे नाही आहोत, कारण ती खूप मोठी माणसं आहेत. आपण म्हणजे अण्णा वगैरे असं काही त्यांना आपण उद्देशून म्हणू नये, गदिमा म्हणावं. स्वरतीर्थ सुधीर फडके बाबूजी असा उल्लेख करावा, पु ल देशपांडे असा उल्लेख करावा. आणि मग त्या ते किस्से आपण अनुभवलेले नसतील किंवा कुठल्या पुस्तकात त्याची ऑथेंटिसिटी नसेल ना, तर आपण ते सांगण्याच्या फंदात पडू नये. खूप मोह असतो लोकांना. आणखीन एक काळजी निवेदकांनी घ्यायची ती अशी की मला जे येतंय ते ऐका, हे कधीच आपण ठेवायचं नाही ॲटिट्यूड. म्हणजे एखादं गाणं चाललंय आणि त्याला बळच कुठली तरी जोडून कविता काहीतरी टाकली, मोठी प्रदीर्घ आणि टाळ्या मिळवल्यात, हा अट्टहास सोडायला पाहिजे.
आणि सगळ्यात बेसिक काळजी निवेदकांनी घ्यायची ही आहे की त्यांनी कधीही कार्यक्रमावर हावी व्हायचं नाही, कार्यक्रम ओव्हरशॅडो करायचं नाही. ज्या दिवशी तुम्हाला ही दाद येईल की आजचा कार्यक्रम निवेदकांनी खाल्ला तो तुमचा पराभव समजा. तुम्ही एवढ्या वर्षाच्या अनुभवातनं सांगतोय की तुमची जागा ही पानातल्या मिठाची जागा आहे. कमी पडलं तर आळणी, जास्त झालं तर खारट. आणि रंगमंची योजनेमध्ये, म्हणजे लायकी या अर्थाने नाही, पण रंगमंची योजनेमध्येच तुमची जागा दुय्यम आहे. म्हणजे काय तर कोणाच्या तरी गाण्यासाठी तुमचं निवेदन आहे, कोणाच्या तरी अमृत महोत्सवासाठी तुमचं सूत्रसंचालन आहे. मग तुमच्या वकुबानुसार, तुमचं ब्रँड एस्टॅब्लिश झाल्यानुसार तुमची डिमांड होऊ शकते की नाही नाही तिकडे हाच पाहिजे, तिकडे तेच पाहिजेत. पण तुमच्या निवेदनासाठी कोणी पंचाहत्तरी करेल का की नाही त्याचं ऐकायचं आहे म्हणून माझ्या वडिलांची पंचाहत्तरी करा, असं होऊ शकत नाही. त्यामुळे ते भान आपण कायम ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शब्दबंबाळ निवेदन टाळायला पाहिजे. जसं काल मी बोललो होतो की आपण खूप, एखादा माणूस यांचं वर्णन मी करणं म्हणजे सूर्याला काजव्याने, अरे नाही ना असं काही बोलायचं नसतं की सूर्याला काजव्याने उजेड दाखवण्यासारखं आहे वगैरे. लोक चक्रावतात एकदम की काय चाललंय, का त्रास देतोय, हा सगळं नॉर्मल तर चाललंय ना. किंवा एखादा खासदारकीच्या इलेक्शनमध्ये पडला आहे आणि तो कुठल्या तरी फंक्शनला आलाय, ती कसली असली बघ करून एकदम, तर तो इमिजिएट एक महिना दोन महिन्याचं ताजं असतं त्यांचं दुःख. तर अशा वेळी आपण काहीतरी की अजून जास्त मतं पडली असती तर खासदारच झाले असते वगैरे असं म्हणून तिथं मीठ नाही टाकायचं. आपल्याला हे भान पाहिजे की आपण काय म्हणायचं की निवडणुकीमध्ये पराभव पत्करून सुद्धा किती जिद्दीनी काम करणारा पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता असतो त्याचं उदाहरण म्हणजे आमके डमके रावसाहेब, असा उल्लेख आपण करू शकतो खूप ग्रेसफुली. आणि मी जसं म्हटलं तसं ना की तुम्हाला त्या गोष्टीची पॅशन पाहिजे, मजा पाहिजे, यात आली पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी तुम्ही खूप कष्ट घ्यायची तयारी पाहिजे की प्रचंड पुस्तकं गोळा करायची. आता मला निवेदक व्हायचंय म्हणून पुस्तकं गोळा करायची असं नाही. समजा एखाद्या महिन्यात कार्यक्रमच नसतील, जे व्यावसायिक काम करतात त्यांच्यासाठी मुद्दाम मी सांगतो, तर तो वेळ तुम्ही खूप रियाजासाठी वापरा. रियाज म्हणजे एक फार मोठा शब्द आहे, वाचनासाठी तुम्ही तो वेळ वापरा, सत्कारणी लावा आणि कायम वाचत राहा. वाचलेलं कधी कुठे उपयोगी पडेल याचं नेम नाही, म्हणजे ते वाचलेलं कधीच वाया जात नाही. कारण असं होऊ शकत नाही ना की सारखंच कार्यक्रमाशी रिलेटेड आपण वाचत राहिलो आहे, म्हणजे अवांतर वाचन खूप करत राहिलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो, वाचनाने तुम्हीसुद्धा समृद्ध होता. दुसरी गोष्ट म्हणजे सूत्रसंचालन करताना आणखीन एक काळजी घ्यायची, मी जसं म्हटलं की शब्दबंबाळ काही बोलायचं नाही, प्रोटोकॉल चुकायचे नाही, ते नीट समजून घ्यायचे. आणि राजकीय कार्यकर्त्यांच्या वेळी आपण खूप असह्य असतो, तर त्यावेळेला जसं मी मगाशी म्हटलं की आपण कोणाचं तिथे आम्ही ऐकायचं हे ठरवून घ्यायचं की नाही, आणखीन 10 माणसं आली ते सत्कार करणार आहेत तात्यांचा, असं काही कोणाचं ऐकायचं नेहमी सांगितलं की आपण ओहो गणेश भाऊचाच आवाज दिसतोय. तर ही सगळी पथ्य पाळून आपण जर काम केलं आणि घरचा अभ्यास आपण प्रचंड केला, मिलिंदाने आम्ही कायम बोलत असतो की आमचे मुंबईचे पण मित्र आहेत की उत्स्फूर्तता सुद्धा काही वेळेला प्लॅन्ड असावी, म्हणजे मग तिथे स्टेजवरती त्याच्यावर आणखीन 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 आपल्याला सुचत जातं. सगळंच आयत्या वेळी होत नाही. पु ल देशपांडेंनीच म्हटलं होतं की आयत्या वेळी काय होतं तर फक्त फजिती होते. हां, इतकं मनस्वी किंवा इतकं एक्स्टेम्पर कोणी नसतं, इतकं म्हणजे ते किती काळजी घेत होते. वाऱ्यावरची वरातमध्ये हाताला मेहंदी लावल्यानंतर जो फोन येतो तर त्या प्रत्येक वेळेला खरी मेहंदी लावायला लावायचे की त्या प्रत्येक प्रयोगाला तो शर्ट वाया गेला डाग पडून तरी चालेल, त्याशिवाय तो फीलच येणार नाही की मेहंदी लावलेला हाताने फोन कसा घेतलाय, मग ते कसं बोलते. इतकी काळजी जर एवढे दिग्गज लोक घेत असले तर आपण सुद्धा तेवढा होमवर्क करायला पाहिजे. आणि या खरं तर बेसिक सगळ्या टिप्स आहेत. अजून तुम्हाला काही शंका असल्या तर, हां, निरूपणाबद्दल मी सांगत होतो, राम शेवाळकर सर आहेत, वसंत बापट आहेत, त्याच्यानंतर किसन महाराज साखरे आहेत आणि अनेक पुस्तकं आहेत की संत वाङ्मयाबद्दल लिहिलेली. विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर सर आहेत, त्यांचं तुम्ही सगळ्या संतांचा भक्तियोग असा आहे, म्हणजे सर्व संतांचा भक्तियोग हे एक पुस्तक आहे. मग ज्ञानेश्वरांचा भक्तियोग, नामदेवांचा भक्तियोग, नाथ महाराजांचा भक्तियोग, अशा सगळ्या संतांचे भक्तियोग त्यांनी डिटेलिंगमध्ये वर्णन केले की त्यांचं जन्मगाव,
त्यांना गुरु उपदेश कसा झाला, त्यांची विठ्ठल भक्ती म्हणजे काय, आणि यांनी वाचा खूप आपल्याला आनंद मिळतो. आणि अभंगांवरती बोलणारी माणसं फार कमी आहेत आता महाराष्ट्रामध्ये, खूपच कमी आहेत. आणि काही लोक खूप इलॅबरेटिव्ह बोलतात, म्हणजे शंकर अभ्यंकर सरांचं नाव त्याच्यासाठी घेतलं पाहिजे की अथर्वशीर्ष या विषयावरती त्यांनी 200 पानाचं पुस्तक लिहिलं आहे. ते 3 तासही बोलू शकतात, 1 आठवडाही बोलू शकतात, आणि तोच विषय ते 40 मिनिटात सुद्धा मांडू शकतात. त्यामुळे अशा लोकांनाही आपण फॉलो करायला पाहिजे. या वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून निवेदन आपण आपलं समृद्ध करू शकतो. आणि जसं मी मगाशी म्हटलं तसं की तुम्ही ना धड वक्ता असता, तुम्ही ना धड श्रोता असता, त्याच्या मधला तुमचा मार्ग आहे. म्हणजे या दोघांना जोडणारा एक दुवा आहे, आणि तो दुवा जिवंत पाहिजे, सजीव पाहिजे, की तुमचाच चेहरा मरगळलेला की आता कुठेतरी जायला बँकेचे हप्तेच राहिलेत आणि आला इकडे प्रोग्रामला, तर नाही ते चैतन्यच येऊ शकत नाही लोकांमध्ये. म्हणजे तुम्ही जर इव्हेंटसारखा कार्यक्रम असेल तर वरच्या पट्टीतच नमस्कार असंच तुमचा आवाज लागला पाहिजे, नाहीतर खूप गंभीर लावलं की अगतम स्वागतम, तर लोक पण असे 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 होत जातात एकदम, तो कार्यक्रम बसतो. तुम्ही एनर्जी अशी पण वेळ येते की कार्यक्रमात एखाद्या गाण्याने ड्रॉप येतो, ते गाणं खूप छान असतं, पण जसं उदाहरण घेतलं तर या चिमण्यांनो परत फिरारे सारखं गाणं आहे, आणि खरोखर ते वातावरणच एवढं त्यावेळेला म्हणजे गलबलल्यासारखं होतं आपल्याला. काही गाणी अशी आहेत की त्याची सुरावट सुरू झाल्यानंतरच तुम्हाला काळजात गलबलतं, जसं एका तळ्यात होती बदके पिले सुरेखासारखं गाणं आहे. तर हे गाणं झाल्यानंतर काय बोलावं हा प्रश्न आहे. आणि समजा त्याच्यानंतर जर गाणं आहे की दिवस तुझे फुलायचे झोपाळ्या वाचून झुलायचे, खरं तर असा सिक्वेन्स शक्यतो नसावा, पण समजा असेल, कारण लाईव्ह प्रोग्राममध्ये काही घडू शकतं की नाही नाही पटकन ते गाणं घ्या, इकडचं तिकडं घ्या, हे पण चेंजेस खूप असतात. त्याला पण आपण तयार पाहिजे, न चिडता न रागवता एक आव्हान समजून आपण तो खेळ करायचा. त्यावेळेला एखाद्या 2 अशा छान चटपटीत ओळी तिथे बोलून, किंवा या गाण्यानंतर खरंच कोणी काही जास्त बोलू नये असं मला वाटतं, हे प्रामाणिकपणे जर तुम्ही श्रोत्यांशी ठेवला तर ते खरोखर मायबापच असतात, त्यामुळे ते छान आपल्याला सांभाळून घेतात आणि आपला प्रामाणिकपणा जाणून कार्यक्रम छान पुढे प्रवाही होतो. मी निवेदन, सूत्रसंचालन, निरूपण याच्यावरती थोडं थोडं बोललो आहे. आता तुम्हाला काही शंका असल्या तर तुम्ही सांगा. माईक माईक. हॅलो सर, माझा एक प्रश्न आहे. सर, शब्द उच्चार सीडी कालपणे झाली कार्यशाळा, तर तुम्ही काय सांगाल की आपल्या रोजच्या स्केड्यूलमध्ये दिनचर्येमध्ये काय मी सराव करायला पाहिजे रोज? आणि दुसरा प्रश्न असा आहे की सर, आवाजाचा बेस जो असतो तो आपण वाढवू शकतो का, जो आपला सध्या नॅचरली आहे आणि त्याला अजून काही करू शकतो का? त्याला हे 2 प्रश्न. आवाजाचा बेस रियाजाने वाढवता येईल, मिलिंद त्याचं उत्तर खूप चांगलं देऊ शकतो. पण खरं सांगू का, मूळ जो टोन आहे ना, म्हणजे आता मी जर स्वप्न बघितलं की मला अमरीश पुरींसारखा बेस पाहिजे तर होणार नाही कधी, किंवा बच्चनसारखं बोलता यायला पाहिजे तर, म्हणून मग एक सहजता जर तुमच्या टोनमध्ये असेल तर या बाकीच्या गोष्टींची गरज पण लागणार नाही. पण तुम्ही रियाजाने बेस कसा मिळवायचा हे सांगू शकेल मिलिंद जोशी, तो इथे उपलब्ध आहे म्हणून. मी ते शास्त्र जाणत नाही आणि गाण्यातलं शास्त्र मला कळत नाही, शुद्ध गंधार तीव्र मध्यम हे काही मला कळत नाही, पण गाण्यातली मजा मी घेऊ शकतो, आनंद मी घेऊ शकतो. आणि काही लोक, पुरुष मंडळी विशेषतः, आवाजाचा बेस वाढवण्यासाठी सिगरेट ओढतात, म्हणजे असं काहीतरी विचित्र फॉलो करतात, तसं काही करायचं नाही, त्यांनी वाटोळच होतं कशाचं, ओके, त्यांनी बेस वगैरे काही वाढत नाही. आणि शक्यतो आवाज लावून आपण बोलायचं नाही, आपला जसा आवाज आहे तसं, नाही तर यानंतर आपण ऐकू, नाही असं काहीच करायचं नाही. आपण ती प्रत्येकाची शैली असते, तेवढा बेस असेल तर त्यांनी ते बोलावं, कारण खूप नाटकी पद्धतीने सुद्धा नैसर्गिक मजा जाते त्या बोलण्यामधली. आणखीन काय असेल तर. नमस्कार सर, माझं नाव पूर्वा पालिंकर, मी स्टुडंट आहे. काही महिन्यांपूर्वी मी मंगला खाडीलकर मॅडमची निवेदन कार्यशाळा अटेंड केली होती, कल्याणमध्ये झाली होती जी ती. तर त्यांनी मला सांगितलं असं, आणि जे मलाही पटलं, की बऱ्याचदा माझा चेहरा स्टिफ होतो स्टेजवर गेल्यावर, तर हे लॅक ऑफ कॉन्फिडन्समुळे आहे, म्हणजे हे आता पर्टिक्युलरली मलाच होतं असंही असू शकतं, बाकीच्यांना नसेल होत, पण मग हे कशामुळे आणि मग याच्यासाठी उपाय काय? लॅक ऑफ कॉन्फिडन्स हा एक त्याच्यातला भाग नक्कीच असू शकतो, कारण जेव्हा घरचा अभ्यास झालेला नसतो तेव्हा परीक्षेला टेन्शन येतंच आपल्याला, आणि किती अभ्यास झाला तरी पहिली एक धडधड असते कार्यक्रम सुरू होतानाची. याचं कारण असतं की निवेदकालाच ती पहिली ओव्हर खेळायची असते किंवा पहिली ओव्हर टाकायची असते, त्यामुळे ती खूप जबाबदारी असते.
तर ह्याला पथ्य पाळायच्या 2-3 गोष्टी म्हणजे आपला विषय खूप मुरला पाहिजे आपल्या अंगामध्ये, आणि तो जेव्हा मुरतो त्यावेळेला छापील न बोलता संदर्भासाठी कागद समोर असतील पण शक्यतो आय कॉन्टॅक्टने जेव्हा आपण ऑडियन्सशी बोलत राहतो त्यावेळेला एकमेकांबद्दलचा खूप कॉन्फिडन्स बिल्टअप होत असतो आणि तो स्टिफनेस जातो. म्हणजे ठरवून काही आपण मठ्ठ चेहऱ्याने बोलत नाही ना की प्रेम कुणावर करावं. एक कुसुमाग्रजांची कविता सांगतो, माझे डोळे विस्फारलेले, असं आपण ठरवून नाही करत. तर तू म्हणतेस त्याप्रमाणे लॅक ऑफ कॉन्फिडन्स असू शकतो, पण आत्ता तर मला काही तू बोलताना तसा स्टिफनेस कुठला जाणवला नाही व्हेरी ऑनेस्टली. तर तसं नक्कीच करता येईल. सर, एक तुम्ही जर आत्ता कनेक्टचं जे म्हटलात, तर बऱ्याचदा स्टेजवर प्रॉब्लेम असा येतो की स्पॉटलाईट आपल्यावर असतो आणि समोरचे लाईट्सच बंद असतात प्रेक्षकांमधले, तर त्यावेळेला निवेदकाला त्या कनेक्टचा खूप मोठा इश्यू क्रिएट होतो. अशा वेळेला आपण कुठल्या पद्धतीने बोलावं, कारण आपल्याला हार्डली पहिली रो दिसत असते, तर त्याला इलाज काय? म्हणजे हा मला खूप अडचण ही सध्याला येते की समोरचं दिसतच नाही माणूस, तर त्याच्याशी आपण कनेक्ट कशा पद्धतीने व्हावं? त्याच्याशी कनेक्ट अशा पद्धतीने व्हावं, पहिली गोष्ट म्हणजे त्या कार्यक्रमाची जर ती गरज असेल की स्क्रीन लावला आहे त्याच्यावर काही एव्हीज दाखवल्या जाणार आहेत, कार्यक्रमाचं शूटिंग इफेक्टिव्ह होण्यासाठी ऑडिटोरियममध्ये अंधार ठेवला आहे, तर तुम्ही ती सिच्युएशन बदलू शकत नाही. त्यावेळेला तुम्ही मुख्य कलाकारांशी किंवा संयोजकांशी बोलू शकता थोडंसं आधी कल्पना घेऊन, किंवा ऑन द स्पॉट जरी कळलं तरी तुम्ही विचारू शकता एखादी चिठ्ठी शेजारीच पाठवून, आणि कधी ते भांबवलेलं नजरेने लाईट लावतो का काय करायचं असलं, आपण बावळटपणा काही करायचं नाही. आपण अँकर आहोत त्या पद्धतीनेच आपण एकदम असं बहारदार की ओके काही पण अडचण येऊ दे, मी आहे खेळायला इकडे, मी उतरलो की 54 बॉल 116 रनच होणार आहेत आणि मॅच आपण जिंकणार आहोत या कॉन्फिडन्सने. तर समजा असं काही नसेल, स्पेशल कार्यक्रम नाही आहे, इफेक्टिव्ह शूटिंगसाठी अंधार केलेलं नाही आहे, तर आपण थोडी परवानगी घेऊन सगळ्यांचीच टीम असल्यामुळे की ऑडिटोरियममधले लाईट ठेवायचे का यार, म्हणला हो ठेवा, तर आपण चांगल्या पद्धतीने ते सांगू शकतो की प्रेक्षागृहातले दिवे तुम्ही चालू ठेवा, आम्हाला आमच्या प्रेक्षकांचा चेहरा बघायचा आहे. मी असं ऐकलं की औरंगाबादमध्ये प्रेक्षणीय खूप रसिक प्रेक्षक कार्यक्रमाला आलेले, तर आम्हाला त्यांच्या डोळ्यातला आनंद बघू दे, पण तेही असं फार नाही, ती खूप व्हेरी रेझर लाईन, नाही तर काय सुंदर मुली बसल्यात की झालं काय खरं नाही. तर कसं असतं ना, ती भीड चेपण्याची पण एक प्रोसेस असते. म्हणजे काही लोकांनी प्रेक्षकांची थट्टा केलेली लोकांना आवडते, काही जणांकडनं वेगळंच वागणं अपेक्षित असतं, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ते हँडल करू शकता. आणि जर स्पेशल प्रोग्राम असेल तर नाटकवाली मंडळी काय करत असतील, नाटकाला तर लाईट बंदच असतात तरी ते एवढं जीवापाड परफॉर्म करतात, कारण ते त्यांचं काम तिथे करत असतात प्रेक्षकांकडे न बघता. तर आपणसुद्धा त्यांना आठवायचं आणि अंधारात आपण सगळीकडे बघायचं, कारण का तुम्हाला ते दिसत नाही आहेत पण तुम्ही त्यांना दिसताय, 1000 डोळे 2000 डोळे तुम्हाला बघतायत, तर तुम्ही नजर फिरवत अंदाज घेत तुम्ही बोला ना आय कॉन्टॅक्ट ठेवून, आणि अंधाराला एकदा नजर सरावली की दिसायला लागतं आपल्याला तसं थोडं, आणि तसं आपण कौल घ्यायचा त्याच्यामध्ये. सर, हाऊ टू काउंटर द डेमन्स ऑफ स्टेज फ्राईट? हाऊ टू काउंटर द डेमन्स ऑफ स्टेज फ्राईट? स्टेजची भीती. स्टेजची भीती कशी घालवावी? स्टेजवर बोलूनच घालवावी, हां, कारण कधीतरी ती फजिती होणारच आहे, आणि म्हणजे ते आवंडा गळ्यात आपल्या घशात येतो, खूप धडधड वाटते, ताप आल्यासारखं वाटतं, किंवा अगदी डॉक्टर लागूंनी सुद्धा लिहिलंय की मला प्रत्येक एंट्रीला असं वाटायचं की लॅटरिनला मला गेलंच पाहिजे, इतकं महान नट त्यांनी असं लिहिलं की मला वाटायचं प्रत्येक एंट्रीच्या आधी मला आता जायला लागतंय की काय, पण तो एक क्षण असतो मात करण्याचा, आणि मग त्याच्यावर मात करून थोडं श्वासावर नियंत्रण ठेवून, मी जे म्हणलं ना की कार्यक्रमाला वेळेवर पोहोचणं आणि त्याची तयारी करणं, काल मिलिंदचा आणि आमचा सेशन तुम्हाला एवढा आवडला याचं कारण का, हा सद्ग्रस्त माझ्या रूमवरती रात्री 1:30 वाजेपर्यंत बसून सगळं समजावून सांगत होता मला, त्यामुळे आम्हाला कागदाकडे बघावंच लागत नव्हतं इतकं ते सगळं गणित डोक्यात बसलं होतं, आणि तरी एक्स्टेम्पर आम्ही खूप बोललो, कबीरांचं वगैरे काही आमच्यामध्ये लिहिलेलं नव्हतं, किंवा ओशोंचं ध्यानाबद्दल तो बोलला ते काही लिहिलेलं नव्हतं, पण अशी ती लढ उलगडत जाते म्हणून ते प्लॅन केलं. तर आणि स्टेज फ्राईटचं थेअरी काही नाही आहे सर, एकच आहे की तुम्हाला बोलावं असं वाटतंय ना, तुम्ही बोला, त्याची काही बेसिक थोडी तयारी करा, विषयाचं थोडं नॉलेज घ्या, इनपुट्स घ्या आणि तुम्ही सुरुवात करा बोलायला, आणि पहिल्यांदा फजिती होते, चांगल्या चांगल्यांची फजिती होते. मी एका कार्यक्रमामध्ये 75% गप्प बसलेला मनुष्य सुरुवातीच्या काळात, दिनतैसी रजनी नावाचा कार्यक्रम होता हृदयनाथ मंगेशकरांच्या रचनांचा, आणि काही माहितीच नाही ना जास्त, त्यांचा आवाका एवढा मोठा आहे, ज्ञानेश्वरांच्या विराण्या, राम गणेश गडकरी, समर्थ रामदास, शिवकल्याण राजा, मीराबाई,
ग्रेस, आरती प्रभू, शांता शेळके, एक ना अनेक, त्यांचा एवढा मोठा कॅनव्हास आहे, त्याचा अभ्यास करणार कसं, किती करू, हे मला त्यावेळेला इनपुट कसे शोधायचे माहीत नव्हतं. मंगेशकरांवरती एक लेख आला होता 91 साली चंदेरीमध्ये, वर्षा भोसलेंनी लिहिलेला, ये हृदयीचे ये हृदय घातले म्हणून. तो लेख मिळवण्यासाठी मी मुंबईला जाऊन निखिल वागळ्यांच्या विनवण्या केल्या होत्या की त्यातनं काहीतरी इनपुट मला मिळतील, पण तो अंक मिळाला नाही. माझी फायनली फजिती झाली कारण तयारी नीट झाली नव्हती. पण त्याच्यातनं मी खूप शिकलो की नाही, एखादा कार्यक्रम नाही आपण करायचा, पूर्ण तयारीला वेळ मिळतोय का, किंवा तेवढा मग आपण फास्ट करू शकतोय का, काही वर्ष गेल्यानंतर ते पण आपल्याला कळतं, कारण काही बेसिक माहिती आपल्याकडे असतेच आणि ती असायला पाहिजे. कागद मेंटेन करायचं जे मी तुम्हाला सांगितलं ते त्याच्यासाठी. निवेदन करताना कधीकधी खूप विचारांची बहुगर्दी होते. हां, आपल्याला हा पण रेफरन्स आठवतो, तो पण रेफरन्स आठवतो, आणि कधी कधी मग तो एक्स्टेम्पो घ्यायचा का, आपण तयारी केलेली घ्यायची. तर मला हे विचारायचं की साधारणतः तुम्ही एक्स्टेम्पो किंवा स्पॉन्टेनियस किती पर्सेंट घेता, आणि आधी नियोजन करून किती मुद्दे ठेवता, म्हणजे जेणेकरून पंच म्हणून एखादी गोष्ट घेणं आणि प्रत्येकच मुद्द्याला, जर म्हणजे जसं तुम्ही म्हणता की जितकं वाचन प्रगल्भ होत जाईल किंवा जास्त आवाका ऑडिओ व्हिज्युअल आणि याचं वाढेल, तेवढं तेवढं ते रेफरन्सेस कधी कधी स्पॉन्टेनियसली सुद्धा येतात आणि मग मूळ मुद्दा थोडासा भरकटल्यासारखा होतो. तर शक्यतो कुठल्याही कार्यक्रमाला नियोजन करताना एक फ्रेम बांधलेली असावी, आणि मग एखाद्या वेळेला एक दोन वेळेला हे थोडंसं भरकटणं घ्यावं. कसं काय हे कार्यक्रमाचं स्वरूप पाहून ठरवलं? नाही, चौकट तर बांधलेली असावी सर. आणि तुम्ही जे म्हणताय स्पॉन्टेनिटी किंवा एक्स्टेम्पर बोलणं, ते भरकटणं नक्कीच नाही आहे. म्हणजे सुसंगत तुम्ही जर बोललात ना की पाडगावकरांचंच गाणं आहे, त्यांचा एखादा किस्सा तुम्ही सांगितला, तर तुमच्याकडचं किंवा त्यावेळेला लोकांचा रिस्पॉन्स जर प्रचंड आला, तर पटकन तुम्हाला पाडगावकरांची झोळ आठवली की बाबा समजा दिदींचं गाणं झालंय सुंदर, सावर रे सावर रे उंच उंच झुला, ते गायला खूप कठीण आहे, तालांची रचना, त्याला म्युझिकल टायपोग्राफी पण म्हणतात लोक सगळं, तर ते गाणं खूप अवघड आहे, ते एखाद्या गायिकेने खूप बहारदार गायलं, वन्स मोर मिळालं, तर तुम्ही समजा काही तयारी केली असेल की हो पाडगावकरांनी लिहिलं आहे, हृदयनाथांनी संगीतबद्ध केलं आहे, दिदींनी, हे तुमचं सांगून झालं आहे, आणि रिस्पॉन्सच्या नंतर तुम्ही एखादा टाकू शकता की हो दिदींच्या गाण्याला पाडगावकर सरांनीच दाद देताना असं म्हटलं होतं, ऐकता आम्ही गायकांना वाणीतो त्यांच्या स्वराला, ऐकता गाणे लताचे मानितो मी ईश्वराला, त्या दिदींचं गाणं यांनी पेललं, तो इफेक्ट झाला, तो पुसून पुढच्या गाण्याकडे आपण जाऊ शकतो. स्पॉन्टेनिटी किती पर्सेंट असं ठरवता येत नाही, नाहीतर त्याला स्पॉन्टेनिटी म्हणता येणार नाही. एक्स्टेम्परचं पण प्रमाण आपल्याला तसं सांगता येत नाही, पण आपण आपली चौकटीचं प्रमाण नक्कीच ठरवू शकतो. आणि ठीक आहे ना, हरकत नाही ना, आपण समजा 3 मुद्दे लिहिलेत आणि लोकांच्या रिस्पॉन्सवर वेगळं काहीतरी चांगलं बोललो, तर त्याला भरकटणं तुम्ही समजू नका, पण चौकट नक्कीच बांधायला पाहिजे. पॅनल डिस्कशनची तयारी म्हणजे त्या लोकांची यादी जर आपल्याला मिळाली तर त्यांची माहिती आपण घेणे एक तर पहिली गोष्ट. पॅनल डिस्कशनचा विषय काय आहे, आणि पॅनल डिस्कशनमध्ये शक्यतो म्हणजे मॉडरेटर बोलणाऱ्या माणसांनी आहे ना खूप कमी बोलावं स्वतः, म्हणजे बरेच चिटणीस आहेत आणि विषय आहे सिग्नेचर सायन्स ग्राफॉलॉजी, तर त्याच्यामध्ये मग काहीतरी माझाच मी अनुभव सांगायचा, हो मी दिदींना भेटलो होतो आणि त्यांची सही बघितली, अरे नाही तुझा काही विषयच नाही ना हा. बरेच चिटणीसांचा मुख्यत्वे विषय असल्यामुळे तुम्हाला बोलतं करायचं, त्या भुईनळ्याला फुलबाजी लावत जायची पुढे, एवढं काम निवेदकाचं आहे, पॅनल डिस्कशनची कंडक्ट करणाऱ्या माणसाचं आहे. आपल्याकडे पॅनल डिस्कशन कंडक्ट करणारे स्वतः इतकं बोलतात की नंतरच्या माणसाला हो किंवा नाही एवढं शिल्लक राहतं फक्त, की तुम्ही म्हणता ते खरं आहे, अरे कशाला इतकं बोलताय. म्हणजे अगदी आपले वागळे सर सुद्धा भयंकर ते बोलतात, शब्द बंबाळ, ठीक आहे त्यांची भावना प्रामाणिक असते. तर गिरीश कुबेर असं म्हणले होते की बोलून बोलून हात दुखणारे संपादक म्हणून, बोलून बोलून हात दुखायला लागले तर वागळे इतके चिडले म्हणे, या गाढवाला आता कोणी समजून सांगायचं. तर त्यांची एक आंतरिक तळमळीने ते बोलत असत, पण ते जास्त काही वेळेला होतं. पॅनल डिस्कशन कंडक्ट करणाऱ्या माणसांनी हे फारच भान राखायचं की यू कॅनॉट बी जजमेंटल. जसं राज ठाकरे म्हणतात ना की तुम्ही फक्त सांगायचं, मिलिंद जोशी तुम्ही बोला, मनीषाताई तुम्ही बोला, परेश सर तुम्ही बोला, मग मिलिंद जोशी बोले हां बरोबर आहे, म्हणजे देवसाहेबांचा तुमचा सहवास नव्हताच की तुम्ही काही गाणं गातच नाही. अरे नाही, तू जजमेंट देऊ नको राजा, तू कोंबड्यांच्या झुंजी लावू नको अयोध्येतल्या नवाबांसारख्या, तू त्याच्यामध्ये रंग भर छानपैकी, माहिती तुम्ही सगळी घ्यायची
आणि एक काळजी घ्यायची की खूप लोक पॅनल डिस्कशनला इंट्रोडक्टरी फार बोलतात प्रचंड. परत चिटणीस, मूळचे नाशिकचे, जन्म जळगावचा, 9 जानेवारी 1970 अरे नको, हे काही डिटेलिंग नको आहे. परत चिटणीस समजा त्यांचं शिक्षण एमकॉम झालं आहे पण ग्राफॉलॉजी आवडत असल्यामुळे त्याचं त्यांनी शास्त्रोत्तर शिक्षण घेतलं आणि अनेक दिग्गजांना सिग्नेचर सायन्सबद्दल मार्गदर्शन करणारे आज इथं उपस्थित आहेत. ओके, मग तुम्ही त्या मुलाखतीच्या पॅनल डिस्कशनच्या टप्प्यामध्ये लोकांना बोलतं करत जायला पाहिजे. शेवटी काय माहिती का, विषय किती ज्वलंत असला तरी तुम्हाला शांतच राहायला पाहिजे. तुम्ही आग लावायची नाही आहे तिकडे. लोकांना बोलतं करायचं आहे आणि तो विषय चांगल्या प्रकारे मांडायचा आहे. असं आहे. अजून सर याला जोडून दुसरा प्रश्न आहे की न्यूज अँकरिंग विषयी तुमचं काय मत आहे? म्हणजे बघत असणारच आहे. न्यूज अँकरिंग म्हणजे काय मला थोडं स्पष्ट करा. वृत्तनिवेदक, न्यूज अँकरिंग. हा, हे उच्चार मला लूज ऐकू आलं त्याने. मी म्हटलं ह्याला हे काय ते वेगळंच सुरू झालंय. बरं, त्याला एवढा कॉन्फिडन्स की तुम्ही ऐकलंच असेल म्हणत. म्हणजे नॉट टू बी लूजली शंटेड. तर न्यूज अँकरिंगचा प्रामाणिकपणे सांगायचं तर मला अनुभव नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला त्या क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाचा सल्ला घ्यायला पाहिजे. आपला मराठवाड्याचा सुपुत्र राजेंद्र हुंजे, आयबीएन लोकमत, खूप गाजवलं त्यांनी आणि त्यांनी किती संयमित केलं हे पण बघा. वेगळ्या राजेंद्राचा पैलू तुम्हाला सांगतो की त्यांनी मागच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांना जवळजवळ 20 का 22 जिल्ह्यांचे दौरे केलेत जाऊन आणि खूप संयमित काम करणारा. जवळजवळ 5 का 6 वर्ष सलग वारी तो अख्खी करत होता आळंदी ते पंढरपूर. म्हणजे तो डोळे झाकून सांगू शकतो असं की मिलिंद हो आळंदी, इथनं पालखी निघाली देऊळवाड्या गांधीवाड्यामध्ये मुक्काम, तिथनं पुण्याला आली, सासवडला गेली, सासवडवरनं इकडे गेली, तुकोबांची पालखी पुढे गेली. तर वृत्तनिवेदनाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत आणि ते त्या तज्ज्ञ माणसाकडनंच तुम्हाला जाणून घ्यावे लागतील. नमस्कार सर. बोला सर. मी धर्मराज कर्पे, जिल्हा परिषद शिक्षक आहे. शिक्षकांचे अनेक तालुका स्तरावरील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मी केलेलं आहे. वा. माझा प्रश्न असा आहे की हे संचलन करताना बऱ्याच वेळा विना मानधन मी जात असतो. नाही, त्याच्यामध्ये बंदच करायचं. त्याच्यामध्येच मला आनंद मिळतो. म्हणजे तुम्ही मानधन मागायची पहिली पायरी काय, म्हणजे आपण ती सुरुवात करायची का, तुम्ही पहिलं मानधन कसं मागितलं आणि मग त्यानुसार तुम्ही आर्थिक त्याचा लाभ कसा घेतला? सांगतो. तुम्ही पहिली गोष्ट आहे ना, ऐका ऐका सर, शिक्षक आहात ही फारच, मी आज जो काही आहे तो माझ्या शाळेतल्या शिक्षकांच्या माझ्यावर असलेल्या अनंत उपकारांमुळे आहे. की त्यांनी वाचायची आवड लावली नसती तर ती वाचनाची आवडच झाली नसती निर्माण आणि चांगलं साहित्य वाचता आलं नसतं आणि पुढे या व्यवसायासाठी उपयोग झाला नसता. तर तुम्हाला मानधन घेता जाण्यात आनंद आहे, तर तो आनंद तुम्ही ठेवूच नका आता फार काळ. कारण त्याचे दोन गोष्टी आहेत, एक तर तुमचाही लॉस होतोय आणि तुम्ही एक वेगळा ट्रेंड सेट कराल दुर्दैवाने. यांना काय पैसे द्यायचे? तर आमचं चाललंय ना दादा. बरं, तुम्ही कशाला हे असे अशी कॉम्पिटिशन नको ना, नाही का? तर मी पहिलं मानधन मागितलं कधी, तर मी पहिलं मानधन 2010 साली मागायला सुरुवात केली आणि मी काम करायला सुरुवात केली 1998 साली. पण असं नव्हतं की मला विना मानधनच जायला आनंद होता, अजिबात नाही. पण अंदाज येत नव्हता किती पैसे मागावेत ते. पण आजूबाजूचे लोक देत होते. पहिलं माझं पाकिट होतं 250 रुपयाचं. सचिन करंबेळकरचा उल्लेख नक्कीच कृतज्ञतापूर्वक करायला पाहिजे की त्याच्या भोपाळी ते भैरवी या कार्यक्रमामध्ये मी जास्त घडलो. आता हे जे लोककलांचा कार्यक्रम चालू आहे ते भोपाळी, गण, गवळण, लावणी, भारूड, अभंग, भक्तिगीत, भावगीत हे सगळं त्याच्यामध्ये समाविष्ट असायचं, गवळण वगैरे. तर तेव्हा 250 रुपये पाकिट होतं आणि 3 मे 1998 या दिवशी मी पहिला स्टेजचा प्रोग्राम केलेला आहे. बालजी पेंढारकरांची जन्मशताब्दी होती. बालजीबाबांच्याच चित्रपटातल्या गाण्यांवर आधारित तो कार्यक्रम होता, आकाशगंगा नावाचा. तर इथून पुढे मानधन मागायचं, ठीक आहे ना? नाही, काय होतं तुम्हाला सांगू का, आणखीन एक त्याला वेगळा सामाजिक पैलू की ऑलरेडी तुम्हाला इतकं वापरत असतात ना की शिकवणं कमी, मग तिकडे काय मतदार यादीसाठी जा, जनगणनेसाठी जा आणि वेगवेगळ्या गोष्टींसाठी तुम्ही राबत असता. तर तुम्ही सूत्रसंचालन करायला तुमच्या फ्रॅटर्निटीसाठी, शिक्षकांच्यासाठी तुम्ही मैत्रीत फुकट जाणं ही चांगली गोष्ट आहे. पण तुमचं आत्ता जे काही मी बोलणं ऐकलं तर तुमचा कॉन्फिडन्स खूप छान आहे, माईकला आवाज पण त्यांचा चांगला आहे आणि उच्चारही स्पष्ट वाटत आहेत. तर तुम्ही पैसे इतर ठिकाणी बोलवलं तर नक्की मागायला पाहिजे.
म्हणजे मग असा प्रश्न पडतो ना की आपल्या पेमेंटच्या वेळीच का प्रॉब्लेम आहे बजेटचा? मांडववाल्याला तर देत आहेत, साऊंडवाल्याला तर देत आहेत, आर्टिस्टच्या पेमेंटलाच काय अडचण आहे? थोडं या वेळेला सांभाळून घ्या. अरे नको ना, मी पुढच्या वेळी तुला सांभाळून घेतो, तू आत्ता तर दे व्यवस्थित. ठीक आहे, अजून. नमस्कार. समोर माझे मित्र बसले, त्यांनी आत्ता शब्द आणि उच्चार विषयी विचारलं होतं, कालही तुमचं सेशन झालं ऐकलं होतं. त्याच्यावर एवढंच म्हणायचं की मी लॉ कॉलेजला असताना नाटकाच्या एका टीममध्ये होतो आणि पौराणिक कथा सत्यवान सावित्रीची होती ग्रामीण भाषेमधली, त्यामध्ये सूत्रधार म्हणून, म्हणजे एका प्रकारचं निवेदन. तर आमच्या दिग्दर्शकाने आम्हाला एकच सांगितलं होतं, नंतर शेवटी चहा पिताना ते म्हणे, अरे आता असं करा, 15 दिवसापर्यंत सगळेजण रामरक्षा किंवा ज्याला त्याला कुणाला काय आवडेल असं संस्कृत वाचन करा. तर एक जणांनी थट्टा केली सुद्धा, अरे म्हणे तू आम्हाला काय संन्याशाच्या मार्गाला किंवा धार्मिक कार्यक्रमाला लावतो का? ते म्हणे माझं म्हणणं तसं नाही आहे, तुमच्या शब्दांचे उच्चार चांगले स्वच्छ झाले पाहिजे. बरं ठीक आहे, हे जरी नाही केलं मी घरी येऊन पाहणार नाही, पण दुसरं एक करा, आपण टपरीवर बसतो त्यामुळे कमीत कमी 15 दिवसांसाठी म्हणे चहा मारी, अबे तुला मला साले असे शब्द तरी वापरू नका, कारण आपण एक वातावरण तयार करतोय आणि त्या थीममध्ये आपल्याला जायचं आहे. तसं मला म्हणायचं की लहानपणी आत्र्यांचा एक धडा होता आम्हाला, तर तो वक्ता म्हणून होता की मी वक्ता कसा झालो. तर त्यांनी एक सांगितलं होतं जे कॉमन आहे की मी काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये कुठे हसं होईल हे जेव्हा लक्षात येतं तर तेव्हा आपण पूर्णपणे त्याच्यामधून सावरतो. आणि जसं मला एक प्रश्न विचारायचाच आहे की एखादा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपली निवेदकाची टक्केवारी एक सरासर कशी असावी, म्हणजे निवेदनाच्या लांबीची? डिपेंड्स, म्हणजे कसं होतं की खरं तर ती आयडियली 2.5 तासाचा कार्यक्रम असेल तर 15 किंवा 20 मिनटं असावी असं वाटतं मला. काही वेळेला प्रदीर्घ संवाद साधायची वेळ येते, कार्यक्रम उठत नसतो, त्यावेळेला एखादी कविता टाकून तुम्हाला ऑडियन्सला जवळ घ्यावं लागतं. अशा वेळेला थोडंसं जास्त बोललं तरी चालतं. शेवटी तुमचा हेतू ओव्हरऑल प्रोग्रामचा इफेक्ट पॉझिटिव्ह करण्याचा असेल ना, तर तुम्हाला बाकीचे गाणारे पण काही बोलत नाहीत. पण ते हवी व्हायचं नाही. मी जसं म्हटलं तसं की मला पाठ आहे म्हणून मी ती कविता सांगतोय, त्याचा काहीच संदर्भ नाही आहे इकडे. म्हणजे आता गाणं चाललंय शूर आम्ही सरदार नंतर होणार आहे ना, आपण सादर करतोय पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, तर 0 मार्क आहेत तुम्हाला. तुम्ही त्या गाण्याविषयी बोलायला पाहिजे, त्या संदर्भ घेऊन बोललं पाहिजे. तर माझ्या अंदाजे 15 ते 20 मिनटाचा कालावधी अख्ख्या प्रोग्राममध्ये असावा. आणि जसजसं तुम्ही फुलत जाता ना तसतसं मग ते कोणालाच बाधक ठरत नाही, ते खूप गिव्ह अँड टेक होतं. गाणारे तुम्हाला दाद देतात, तुम्ही गाण्याचा आनंद घेता आणि मुळात तुमचं केमिस्ट्री किंवा जेल फॉर्मेशन असा एक खूप शब्द आहे अलीकडचा, तर ते एकत्रीकरण मनाचं झालेलं असेल ना. तर मग नाही तर बऱ्याच वेळेला तुम कोण हम कोण असतं. तर हां ठीक आहे, त्यांचं गाणं चाललं आहे तिकडे, मी काहीतरी कागदावरती खाली मान घालून वाचतोय बघतोय, नाही त्या गाण्याचाही तुम्ही आनंद घेतला पाहिजे. मैफलीतले कलाकार जेव्हा एकमेकांचा आनंद घेतात आणि एकमेकांना निखळ दाद देतात तेव्हा प्रेक्षकांना ते बघून खूप आनंद मिळत असतो आणि मग ते सामील होत असतात. ठीक आहे साहेब, आजकाल काही टीव्हीवरती ग्रुप डिस्कशन फार असतात, त्याच्यात अँकरची भूमिका तुम्ही जसं म्हटलं सायलेंटी असते, त्याच्यात काय होतो की 2-3 पार्टी एका बरोबर बोलत राहतात, सब्जेक्ट चांगला असतो, कोणते पॅनलिस्ट 4-5 लोक बोलायचं संसदेमध्ये बोलतात तसं कोणाचं काही ऐकू येत नाही. आपल्याला वाटतंय नाही याच्यानंतर तरी आपल्याला काही ना काही एखाद्याचं ऐकता येईल चांगल्या तऱ्हेने, त्यावेळेस अँकरची काय भूमिका असायला पाहिजे? तेव्हा अँकर थोडा कणखर पाहिजे की साहेब थांबा तुम्ही 2 मिनटं प्लीज, आता त्यांचं बोलणं आपल्याला ऐकायचंय हे म्हणायची ताकद त्यांनी ठेवायला पाहिजे, पण ती सुद्धा चांगल्या पद्धतीने. आणि प्रत्येक सब्जेक्टवरती प्रत्येक चॅनलवरची टीव्ही चॅनलवरती कमीत कमी जे दिवसातून 1-1, 2-2 तास न्यूज चॅनलवरती 1-1, 2 तास असतात प्रत्येक सब्जेक्टवर, ते दिवसभर चालत राहतात. पण आपल्याला नेमकं जे ऐकायचं असते म्हणजे चांगले त्याच्यातही चांगले माणसं असतात पण आपल्याला बरोबर काहीच कळत नाही हे का भांडतात आहे म्हणून, एक तर कणखर भूमिका तुम्ही घेतली पाहिजे की टीव्ही बंद केला पाहिजे किंवा चॅनेल बदलला पाहिजे. कारण आपले केशव परांजपे सर आहेत ना, त्यांनी फार सुंदर लेख लिहिला होता 3 आठवड्यापूर्वी, त्यांनी असं म्हटलं होतं की दिवसभर चॅनेल बघून सुद्धा हाती काही लागत नसेल तर दाखवणारे हुशार आहेत आणि आपण मूर्ख आहोत. आपण बघतोय, म्हणजे तुम्हाला मी म्हणत नाहीये हे,
कारण ते इतकं असं कानावर पडत असतं आणि खरंच तुम्ही म्हणतात असं, तिथे काही वेळेला चॅनेलची ती पण गरजही असू शकते की हो या ही भांडणं लावायची आहेत आम्हाला, हे असंच चालू दे केओटिक सगळं. पण जर आयडियली तुम्ही विचारलं तर अँकरनी तेवढी ताकद ठेवायला पाहिजे की हो ठीक आहे तुमचं म्हणणं ऐकलं आहे आम्ही, थांबा त्यांना मत व्यक्त. म्हणून ती जी आरडाओरडी होते ना ती त्याच्यासाठी होते की एखादा बोलतच राहतो दुसरा आपण बोलत राहतो पॅरलली आणि ते मतं मांडायला हिरिरीने भांडायला आलेले असतात. तर असं ते सगळं गणित आहे, म्हणजे ते तो विषय माझ्याही हातात नाही आहे. मी कधी कुठल्या चॅनेलवर गेलो तर मी नक्की तुमचं लक्षात ठेवीन की हे असं शॉर्ट सर्किट मी होऊ देणार नाही. तोपर्यंत तुम्ही चॅनेल बदलत राहा, टी व्ही बंद करत राहा आणि दिव्य मराठीसारखं छान पेपर वाचत राहा ना. प्रिंट मीडियावरती अजूनही विश्वासार्हता का आहे याचं हे कारण आहे की पांढऱ्यावरती काळं करताना विचार कर बरं का 10 वेळा, हे जे म्हणण्याची पद्धत आहे आपल्याकडे त्याचं कारणच हे आहे. लिखित स्वरूपांमध्ये ती गोष्ट पब्लिकली आपल्याकडे ते सुपूर्द करत असतात, म्हणून ती पत्रकारिता तुम्हाला फार कमी वेळेला उथळ वाटेल, कारण तिथं लिहिताच आलं पाहिजे ना. ते लिहून माझ्या नावावरती जाणार आहे ना, त्याची जबाबदारी घेत आहेत. सारखा आरडाओरडी करून काही होत नाही हो, म्हणजे पटकन जर्नलिझम करून तिकडे गेलेली माणसं असतात, प्रिंटमधनं तिथं गेलेल्या माणसांची एक वेगळी परिपक्वता तुम्हाला दिसेल. आणि नव्याने जर्नलिझम करून गेलेल्यांचा पण दोष नाही, त्यांच्यावर इतकं ते काम असं थोपलं जातं की पळा पटकन ती न्यूज घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऐकायलाच कोणाला वेळ नाही, सगळ्यांना सांगायचं आहे, तो ठहरावच नाही आहे. ठीक आहे, अजून सर एक शेवटीच एक निवेदन करतो की जसं तुम्ही म्हणाले आपल्यातल्या उणीवा किंवा आपला आपली मर्यादा काय आहे ते ओळखावं, तर माझी उणीव मी अशी कबूल करतो की कुठलीही काव्यरचना कुणाचं सांगितलेलं स्टेटमेंट हे मला नाही लक्षात राहत. जसं आत्ता पियुष मिश्राजींचं आपण पूर्ण ऐकलं, अतिशय छान, पण माझा आवाकन असेल तर त्यांच्या ओळी कुठे वापरा किंवा त्या आवेशात मी करू शकत नाही. तर आपली मर्यादा लक्षात ठेवली पाहिजे. आणि माझे निवेदक मित्र जे आहेत एवढंच की कुणालाही आदर्श माना चांगलं घ्या पण त्याची कॉपी करू नका. एक कालचं ज्वलंत उदाहरण आहे संकर्षणचं, काल मी इथे ऐकलं संकर्षण उत्कृष्ट निवेदक, पण तेच रात्री त्याच्या भावानी आम्हाला त्याची कॉपी केल्यासारखं वाटलं म्हणून आम्हाला काही ते रुचलं नाही. ठीक आहे सर, तो नवीन मुलगा आहे, शिकेल, छोटा भाऊ आहे आपला. नाही ठीक आहे ना, त्यांचा मुद्दा वेगळा होता आणि अगं बाई ग ही घरातली लहान दिसते बहुतेक, प्रत्येकच लहान कॉपी करत नसतो वगैरे. नाही ठीक आहे हे बघ त्यांचा मुद्दा वेगळा होता. ठीक आहे सर, तुम्ही कधी आदोक्षच भेटला तर वेगळं त्याला सांगा, साईडला घेऊन सांगा. नाही आय नो. नमस्कार सर, मला असं विचारायचं आहे की मुलाखत घेताना बऱ्याच वेळेस असं असतं की प्री प्लॅन्ड बरीच मुलाखत असते, म्हणजे प्रश्न आपण समोरच्याशी कन्सल्ट करून विचारलेले म्हणजे ठरवलेले वगैरे असतात. तर बऱ्याच वेळेस असं असतं एक्सटेम्पोर करताना किंवा म्हणजे ऐनवेळी प्रश्न विचारताना आपण त्यांच्या जे आधीचं उत्तर असतं त्याचा धागा पकडतो किंवा त्याच्यातला एखादा मुद्दा घेतो आणि त्यावर त्यांना एक्सप्लेनेशन किंवा प्रश्न विचारतो. म्हणजे तर बऱ्याच वेळेस तो एखादा कॉमन प्रश्न असतो किंवा पर्टिक्युलर त्या विषयीचा प्रश्न असतो, पण बऱ्याच वेळेस काय होतं की समोरच्याला ते उत्तर प्रॉपरली देता येत नाही बऱ्याच वेळेस, म्हणजे ऐनवेळी विचारल्यामुळे. तर ती सिच्युएशन त्यांना जर ते उत्तर देता आलं नाही तर आपण ते मुलाखतकार म्हणून किंवा निवेदक म्हणून ती सिच्युएशन कशी हँडल करायची नेमकी? हां, उत्तर देता आलं नाही असं खूप क्वचित वेळा होतं. काय होतं, थोडंसं आपण क्लिष्टतेकडे जर गेलो किंवा एकातेक प्रश्न असे जर लढी उलगडत गेल्या तर काही वेळेला मुद्द्यांचं रिपिटेशन असल्यामुळे पण बोलणारा एकदम असं ब्लँक होऊ शकतो. पण फार कमी असे प्रसंग मी बघितलेले आहेत. पण असं दुर्दैवाने जर झालं तर आपण ते ग्रेसफुली पुढे न्यायला पाहिजे की या प्रश्नाचं उत्तर मुलाखतीच्या ओघात आपण नंतर ऐकूच सरांकडनं, सर पुढे मला एक आणखीन उत्सुकता आहे की अमुक असं करून आपण तो विषय पुढे नेऊ शकतो नक्कीच. सांगतो, कार्यक्रम संपला की सांगतो. किती वेळ आहे अजून? ओके, हां हे ना बोलता तुम्ही. भाषेच्या नाही, जो कार्यक्रम आहे त्याचीच भाषा असावी ना.
नाही, प्रदेशानुसार तर मागणी असूच शकते. समजा MP मध्ये कार्यक्रम आहे आणि हिंदी गाण्यांचा प्रोग्राम आहे, त्यांची रिक्वायरमेंट हिंदी बोलणाऱ्या माणसाची असेल तर ते निवेदन हिंदीतच होणार. तुम्हाला ती भाषा येते का नाही हे तुम्हाला कळलं पाहिजे, माहिती पाहिजे. आणि मराठी गाण्याच्या प्रोग्राममध्ये मला नाही वाटत हिंदीत निवेदन करायचा आग्रह कुठला ऑर्गनायझर करत असेल. हां, नाही पण ऑर्केस्ट्रामध्ये सुद्धा मराठी गाणी खूप कमी असतात. नाही नाही, ग्रेसफुल सगळ्या भाषा आहेत सर. आणि उलट मराठी गाण्याच्या प्रोग्रामला तुम्ही हिंदी बोललात तर ते फारच विचित्र होईल. म्हणजे आणि तुम्ही त्या भाषेशी जर वेलवर्स नसाल, प्रभुत्व नसेल तर खूप फजिती होईल. म्हणजे शेरोशायरी उगाच आपली काहीतरी टाकायची असं नसतं करायचं. तर हे खूप एक गैरसमज असतात की शेर टाकल्यावर आपण फार भारी निवेदक वाटतो लोकांना, तर तसं काही नसतं. त्या भाषेचा लहजा पकडून आपण छान जाऊ शकतो. मी असेही प्रोग्राम केलेत, माझं हिंदी भाषेवर अजिबात नाही आहे प्रभुत्व आणि त्या भाषेचा लहजा पकडायचा मी प्रयत्न करतो आहे. हिंदीतनं मी आजपर्यंत कधीच बोललो नाही, एकच प्रोग्राम मी केला असेल फक्त. पण मी असेही प्रोग्राम केलेत की गाणी हिंदी आहेत पण निवेदन मराठीत नाही, तर तसा ऐकणारा ऑडियन्स असतो, त्यानुसार आपण करू शकतो. सर, सूत्रसंचलन करताना बरेचदा काय होतं की आपण अमक्यांना सांगतो की तुम्ही 2 शब्द बोला, मार्गदर्शन करा किंवा मनोगत मांडा, आणि ते इतकं रटाळ बोलत बसतात की मग ते कंटाळवाणं होतं समोरच्यांना, आणि मग आपल्याला कळत नाही की आता त्यांना कसं थांबवा. सर, तुम्ही थांबा म्हणलं तर ते त्यांना अपमानास्पद वाटेल. मग अशा वेळी ही वेळ कशी मारून न्यायची आणि कसं, म्हणजे टाइम मॅनेजमेंट कसं करायचं? त्याला खूप वेगवेगळ्या क्लुप्त्या आहेत. ऑर्गनायझर तुमच्या बाजूनी पाहिजे पहिली गोष्ट त्याच्यासाठी, की याला आवरा आहे त्यांनी आपल्याला सांगितलं पाहिजे, नाही तर ते परत एक होणार आणि आपलं आपल्याला वाट लागू शकते आपली. तर त्यांनी जर सांगितलं की थोडं आवरा, तर आपण खूपच अतिशय डिसेंट पण एखाद्या कागदावर लिहून की सर प्लीज आवर्त घ्या, इतर अनेकांना बोलायचं आहे, संयोजकांचीही विनंती, असं म्हणून कागद एक पोडियमवर आणून ठेवायचा. आणि सूत्रसंचलनाचा विषय काढला म्हणून सांगतो की 2 गोष्टी अजून खूपच, की तुमची देहबोलीसुद्धा हंबल एन्क्रोचमेंट असा एक शब्द फार्मा मार्केटिंगमध्ये आम्ही शिकलो होतो, की जे वक्त्याला त्रासदायक वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं ड्रेसिंग सेन्स, म्हणजे कपड्याचा कलर निवडताना तुमचा स्वतःचा कलर तुम्हाला नीट कळला पाहिजे. म्हणजे मी आता जर हिरवा जब्बा घालून इथे आलो तर खूपच ते विनोदी वाटेल, किंवा असं काहीतरी प्रचंड जरीकाम वगैरे केलं आहे, जांभळाच टाकला आहे जब्बा, तर नाही, ते सगळं चुकतं मगणी. आणि तिथनंच तुम्हाला लोक नाकारायला सुरुवात करतात मनात, की ए याला काही डोकं बी का आहे की नाही, याचा रंग एवढा काळा, हा कुठले कपडे घालून आला आहे. तर तो एक सोबरनेस. आणि आमचा एक मित्र आहे वैभव जोशी, त्यांनी मला एक फार सुंदर सल्ला दिला होता. त्यांनी असं म्हटलं होतं की तुझे कपडे हे कधीही मुख्य कलाकाराच्या पेक्षा जास्त ब्राईट नसावेत, अर्धन कलर तू वापरत जा, नॅचरल कलरच्या जवळचे कपडे तू घालत जा. तर आज मी थोडा हौसेनी घातलाय कारण मीच मुख्य कलाकार आहे त्यामुळे. सर, एकच मिनिट फक्त. हर्ष भोगलेंनी खूप, हा, हर्ष भोगलेंची खूप सुंदर कॉमेंट आहे याच्यावर, की मी 7 डाऊन 8 डाऊन बॅट्समन आहे, मी कधीच विसरलं नाही पाहिजे. सचिन तेंडुलकर किंवा माझ्या समोर जेव्हा सुनील गावस्कर आणि रवी शास्त्री बोलतात, जेव्हा ते ग्राउंडवर 80-80, 100-100, 200-200 वेळेला गेलेले, तेव्हा मी फक्त बॉल तटवून अपोजिट साईडला जायचं आणि पूर्ण ओव्हर त्यांना खेळू द्यायची, जेणेकरून त्यांची सेंच्युरी पाहायला लोक आलेत, माझा 4 पाहायला आलेले नाही. मी लवकर आउट झालो तर त्याची सेंच्युरी पण होणार नाही आणि मॅचही आपण. खरंय खरंय, हे खरं आहे. पण तरीसुद्धा ना, कलाकाराचा एक स्वाभिमान किंवा आनंद म्हणून आहे ना, आपण किती कमी बोललो तरी आपल्या अस्तित्वाची 1 वीज कार्यक्रमात चमकलीच पाहिजे. ते सपक पण नाही बोलायचं मग कशाला तुम्ही पाहिजे, की यानंतर ऐकू हे गाणं, त्यानंतर ऐकू ते गाणं, नको ना. तुम्ही रंग भरायलाच पाहिजे पण ते अतिरिक्त नाही भरायचे, अशी मजा घ्यायची. पण बैठ्या कार्यक्रमात लोकांचं आपण इन्व्हॉल्वमेंट त्यांच्या टाळ्यांमधनं घ्यायची, वन्समोरमधनं घ्यायची. आपण एखादी थोडी ह्युमरस कविता तिकडे पेश करून त्यांना आपल्या जवळ घ्यायचं, गाणाऱ्याबद्दल जास्त बोलून ते करायचं, इंटरॅक्टिव्ह करायची रिस्क घ्यायची नाही त्या कार्यक्रमात, कारण त्यांनी वेळ पण जातो. आणि काही अतिहौशी लोकं असतात, काही अतिविद्वान असतात, अतिशहाणे पण असतात काही जणं,
की मग ते जर बोलायला लागले खालनं तर ते सगळं अवघड होईल की मग असं गाणं कसं घेतलं वगैरे. शेवटी मी जे म्हटलं ना अँकर आहे, आपल्याला ते जहाज न डुबता किनाऱ्याला लावायचं आहे, कोणाला न दुखवता. त्यामुळे बैठ्या प्रोग्रामला आपण ते असलं काही उद्योग करायचं नाही की हां बोला चौथ्या रांगेत M15 कसं वाटलं हे गाणं, असं काही करायचं नाही, ते नाही करायचं. नाही नाही, शक्यतो चारोळ्या टाळायच्याच. आपण सत्कारला आपण काय चारोळ्या टाकणार की तुला दिलाय नारळ आणि गालावर पडतात खळ्या, असं आपण काही बोलू शकत नाही ना. म्हणजे असं नाही करायचं, आपला बळी जाऊ शकतो ताई बर का. हां नाही, काय होतं, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. मी मगाशी जे म्हटलं ना, आता हे सत्कार प्रचंड जे असतात ना ते जनरली राजकीय बॅकग्राऊंडच्या प्रोग्रामचे असतात आणि मग ते खूप माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तर हे आपण सोपं करू शकतो. नामदार त्यांना म्हटलंच पाहिजे आणि मग आपण महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, तिथे आपण थोडासा लीड घेऊ शकतो ऑर्गनायझरशी ट्युनिंग असेल तर. काही वेळेला काय होतं की फडणवीसांचा सत्कार समजा इथले कलेक्टर असतील किंवा डेप्युटी कलेक्टर असतील त्यांनी करायचा, ओके. पण आणि परत फडणवीस हो म्हणून तर म्हटलं मी, आणि फडणवीसांच्या हस्ते अजून दुसऱ्याचा सत्कार करायचा हे चूक आहे. प्रमुख पाहुण्याला कामाला नाही लावायचं, तर हे आपण ऑर्गनायझरला सांगू शकतो की हे योग्य नाही दिसत आहे की कोणी, म्हणजे CM तर खूपच मोठा प्रोटोकॉल आहे, मॅडम जास्तच चांगलं सांगतील, पण एक प्रमुख पाहुणा जो आहे ना, कित्येक वेळेला ही फार लोकांना हौस असते की तात्या आलेत, मग तात्यांचा सत्कार झाला तर तालुक्याच्या अध्यक्षाचा तात्या सत्कार, अरे नाही तात्याला कशाला कामाला लावतोय ना शेट्टू. तर हे थोडं लीड घेऊन चांगल्या पद्धतीने आपण सांगायचं आणि सत्कारामध्ये कधीही कवितेचा वापर करायचा नाही. म्हणजे चारोळ्यांचं तर फार घातक आहेत चारोळ्या, अतिशय खूप ते डेंजर होतं सगळं. त्यामुळे ते ऑर्गनायझरशी, आणि दुसरी गोष्ट जे म्हणजे सत्काराची संख्या आहे ना त्याच्यावर निवेदक नियंत्रण नाही ठेवू शकत. म्हणजे आपल्याला सुद्धा खूप इरिटेट होतं काही वेळेला की वैताग येतो की अरे काय चाललंय. मी आहे ना आत्ता एक नाभिक समाजाचा प्रोग्राम केला मिलिंद, त्याच्यामध्ये 117 सत्कार होते, 117 वेगवेगळ्या कॅटेगरीतले पुरस्कार होते. गणेश कला क्रीडा नाही, त्यांचा पुरस्काराचाच प्रोग्राम होता ना, तर आपण का त्यांचा विरस करायचा, आपण पैसे त्याचेच घेतोय ना, तर तिथे आपण परत कात्री लावायची कशाला. फक्त त्यांना आपण समजून सांगू शकतो आणि थोडंसं ह्युमरस छान जुजबी आपलं बोलून आपण पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, ओके. तर अतिशय चांगलं एक सेशन या ठिकाणी पार पडलंय सरांनी. निवेदन आणि सूत्रसंचलनाबद्दल अतिशय उपयुक्त माहिती आपण सर्वांना दिली, आपल्या प्रश्नांची अतिशय दिलखुलास उत्तरं त्यांनी दिली. सर या कार्यक्रमाला आले त्याबद्दल दिव्य मराठीच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो आणि हे सेशन संपलं. बाजूच्या पेंडॉलमध्ये सेशन सुरू आहे. हां, मला एक जाता आता असं सांगायचं आहे की शक्यतो म्हणजे हे कृपया कोणी कुठलाही जातीवाचक घेऊ नये, ओके. अलीकडे ते फार अस्मिता आणि सगळा प्रॉब्लेम आपल्या महाराष्ट्रामध्ये झाला आहे. पुढारी किती गावठी बोलणारा असला तरी निवेदक हा शुद्धच बोलणारा असायला पाहिजे शक्यतो. म्हणजे अवघड नाही, पण त्यांनी नला नच म्हटलं पाहिजे, नला नच म्हटलं पाहिजे शक्यतो. एवढी काळजी सगळ्या निवेदकांनी घ्या, कारण असे पण शिक्षक आम्ही बघितलेत की ज्यांची जात काय हे कधीच आमच्या मनात आलं नाही. म्हणजे आम्हाला खोखो शिकवणारा जो मास्तर होता तो बौद्ध धर्माचा, हे आम्हाला कधीतरी फार उशिरा कळलं जेव्हा त्याला बँकेत नोकरी लागली त्यावेळेला, किंवा त्याच्या लग्नाला आम्ही गेलो तेव्हा. तोपर्यंत आम्ही एका ताटातच जेवत होतो, त्याचेही उच्चार इतके स्पष्ट होते. तर स्पष्ट उच्चार हे जातवार काही विषय नाहीये, उत्तम वक्ते. शिवाजीराव भोसलेंना काय तुम्ही म्हणाल, कुठल्या जातीवरनं बोलाल. हजारो त्यांनी स्टुडंट घडवले असतील, त्यांच्या वक्तृत्वाला फॉलो केलं असेल, त्यामुळे आपली भाषा शुद्ध पाहिजे. अवघड नाही म्हणत मी, परत तेच सांगतोय. मग त्याच्यावरही खूप फाटे पडू शकतात, त्याला काय झालं, ठीक आहे. मग तुझं नाव जर अनिल घेतलं तर तुला चालेल का, नाही चालणार ना. तर पाण्याला पाणीच म्हटलं पाहिजे, पाणी नाही म्हणायचं, ठीक आहे. हे पण एक निवेदकांनी लक्षात ठेवायचं, ओके. थँक्यू.
यादी देतो ना खाली उतरून, ठीक आहे? ओके, थँक्यू थँक्यू.